नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कच्च्या टोमॅटोची भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। हे कच्चे टोमॅटो आहेत अर्धा किलो, जे असे असतात। 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, 3 कांदे बारीक चिरलेले, पाव चमचा हळद, 5 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, 1 मोठा चमचा लाल मसाला, चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे, पाव चमचा राई, 1 चमचा तेल, लसूण, पाव चमचा जिरे, पाव चमचा राई, कांदा चांगलं परतून घेऊया। चिमूटभर मीठ घालूया। गॅस फुल केला आहे, गॅस स्लो करूया। लाल मसाला, हळद, कोथिंबीर परतून घेऊया चांगलं। टोमॅटो घालूया, मीठ घालूया, कच्चे टोमॅटो असल्यामुळे भाजी शिजायला आपल्याला पाणी लागेल। अर्धी वाटी आपण पाणी घालूया। चांगलं परतून झालं आहे। आता आपण झाकण ठेवूया आणि मीडियम आचेवरती आपण शिजून घेऊया। झाकण काढूया। झाकण ठेवून 4 मिनिटं आपण शिजून घेतलं आहे मीडियम आचेवरती। शेंगदाण्याचं कूट घालूया। गॅस बंद करून आपण झाकण ठेवून देऊया। मीडियम आचेवरती 5 मिनिटं झाली आहेत। झाकण काढूया। हे कच्चे टोमॅटो असल्यामुळे शिजायला जरा वेळ लागतो। कोथिंबीर घालूया। ह्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खोबरं पण वापरू शकता। परत आपण 5 मिनिटं शिजून घेतली आहे मंद आचेवरती। 15-16 मिनिटं आपल्याला लागलेली आहे भाजी शिजायला। आता भाजी आपली रेडी आहे। गॅस बंद करूया।